तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पुण्यामध्ये एका अशा गोठ्यावर आलो आहोत जो एका जिम ट्रेनरने चालू केलेला आहे. तर आता त्यांनी कशा पद्धतीने इथं त्यांनी मॅनेजमेंट केलेली आहे, कशा प्रकारे ते गाय पालन, कुक्कुट पालन आणि शेतीचा घरचा व्यवसाय सांभाळत आहेत, तर त्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. धन्यवाद. त्याच्याकडे 12 गायी आहेत. अच्छा. त्याच्यात एचएफ 3 गायी आहेत आणि बाकीच्या जर्सी आहेत, काही वासर पण आहेत. ही एक खिल्लार गायी आहे आणि तिथं हा गोरा आहे. खिल्लार. चालेल. घरचं तर मी जिम इन्स्ट्रक्टर होतो. अच्छा. जिम मध्ये ट्रेनर म्हणून काम करायचो. लॉकडाऊन मध्ये सगळा व्यवसाय ठप्प झाल्यानंतर मी गावाकडे वळलो आणि शेतीपूरक व्यवसाय बरोबर शेती बरोबर हे व्यवसाय सुरू केलाय. शेती म्हणजे व्यवसाय करताना जेव्हा आपण पुण्यामध्ये जातो त्याच्याबरोबर आपल्याला वाटतं की शहरी शहरात गेलं पाहिजे, पण त्याच्यापेक्षा गावाकडे राहून काय करता येईल हे मला जास्त महत्वाचं वाटलं. त्याच्यानंतर हा व्यवसाय सुरू केला मी. त्याच्यामध्ये कारण असं की ज्या गावरान गायी आहे त्या दुधाला थोडस कमी देतात. बरोबर. आणि ह्या व्यवसायात उतरायचं म्हणलं तर क्वालिटी बरोबर क्वांटिटी पण पाहिजे. मार्केटमध्ये मी म्हणजे गायांचे मार्केटमध्ये मी भरपूर ठिकाणी फिरलो, भरपूर गोठ्यांवरती जाऊन आलो. तर काही गोठ्यांवरती पूर्ण एचएफएस गाय असायच्या, काही गोठ्यांवरती एचएफ आणि गावरान गाय. गावाकडचे लोक व्यवसायासाठी शहरात जातात. तुम्ही तेवढी मेहनत जर आपल्या व्यवसायात केली आणि त्या व्यवसायाची पूर्ण माहिती घेतली तर तुम्हाला शहराकडे जाण्याचा हा म्हणजे शहराकडे न जाता गावातच आपण कसे मोठे होऊ आणि कसे व्यवसाय करू आणि एक यशस्वी उद्योजक कसे होऊ हे नक्कीच तुमच्या अनुभवातून तुम्हाला कळून येईल. तर नमस्कार दादा. नमस्कार. आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर आता सुरुवातीला आपल्या ऑडियन्ससाठी आधी तुमचं नाव, त्यानंतर तुमचा पत्ता या संदर्भात थोडीशी माहिती द्या. मी सुयोग सुरेश फडतरे, राहणार बोपगाव तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आणि हा कानिपनाथ मंदिरा शेजारीच आपल्या याचे पाणी जर्सी गायींचा गोठा आहे. अच्छा. चालेल, ठीक आहे. तर आता जसं तुम्ही म्हणलात की तुमचा एचएफ पण गायी आहेत आणि जर्सी गायी पण, जर्सी गायी पण आहेत, तर तुमच्याकडे किती आहेत टोटल? सर्व आमच्याकडे 12 गायी आहेत. अच्छा. त्याच्यात एचएफ 3 गायी आहेत आणि बाकीच्या जर्सी आहेत, काही वासर पण आहेत. ही एक खिल्लार गायी आहे आणि तिथं हा गोरा आहे. चालेल. घरच आहे ना आपल्या? हो, आपल्या घरचा आहे. चालेल, ठीक आहे. तर त्याला मोठं वगैरे करणार, वाढवणार? हो, ह्याला आता सांभाळतोय. तो एकदम खिल्लार जातीचा आहे आणि तो आता 5 महिन्याचा, 5.5 महिन्याचा पूर्ण झालाय. अच्छा. चालेल. मग आता जोडी पूर्ण करणार आहेत का? नाही. हो, जोडी पूर्ण करणार आहे ना त्याचे. चालेल, ठीक आहे. तर आता साधारणपणे तुम्ही कधीपासून या व्यवसायाकडे आहात? अगोदर घरी 2 गायी होत्या, पण ह्या व्यवसायात शेती बरोबर पूरक व्यवसाय असल्यामुळं आम्ही हळूहळू ह्या बाकीच्या गायी आहेत त्या आता 2 वर्षापूर्वीपासून घेतलेल्या आहेत. अच्छा. चालेल. मारी आपल्याकडे देशी गायीपासून आपण? हो, देशी गायीपासून सुरुवात केली होती. आताच 2 वर्षापूर्वीपासून लॉकडाऊन नंतर गावाकडे आल्यानंतर कळालं शेतीची माहिती आणि ह्या व्यवसायात उतरायचं म्हणून बाकीच्या गायी घेतलेल्या आहेत. अच्छा. चालेल. तर त्या आधी तुम्ही काय करत होता, थोडस तुमच्या बॅकग्राऊंड बद्दल सांगा. ह्या अगोदर मी जिम इन्स्ट्रक्टर होतो. अच्छा. जिम मध्ये ट्रेनर म्हणून काम करायचो. लॉकडाऊन मध्ये सगळा व्यवसाय ठप्प झाल्यानंतर मी गावाकडे वळलो आणि शेतीपूरक व्यवसाय बरोबर शेती बरोबर हे व्यवसाय सुरू केलाय. अच्छा. तर आता जसं तुम्ही म्हणताय की शेतीला जोडधंदा म्हणून आपण गाय पालन तुम्ही त्याकडे वळालात, तर ते किती महत्वाचं आहे आजकालच्या काळात? शेती म्हणजे व्यवसाय करताना जेव्हा आपण पुण्यामध्ये जातो त्याच्याबरोबर आपल्याला वाटतं की शहरी शहरात गेलं पाहिजे, पण त्याच्यापेक्षा गावाकडे राहून काय करता येईल हे मला जास्त महत्वाचं वाटलं. त्याच्यानंतर हा व्यवसाय सुरू केला मी. अच्छा. चालेल. तर आता जसं तुम्ही म्हणलात की 1.5-2 वर्षापासून तुम्ही एचएफ वगैरे गायी घेतलेल्या आहेत, तर साधारण तेव्हा घेताना तुम्ही त्या किती गायी घेतल्या होत्या? का एकापासून सुरुवात केली होती का सगळ्या एकदम? नाही, एकाच वेळेस आम्ही 3 गायी घेऊन आलो. अच्छा. लोणी प्रवरा म्हणून नाशिकच्या तिथे त्या लोणी प्रवरामधून 3 गायी घेतल्या, त्या एचएफ गायी. अच्छा, ठीक. चालेल.
तर मग त्यानंतर तुम्ही हळूहळू आता बारा गाई केलेले आहेत? हो, बारा गाई केले. चालेल, ठीक आहे. तर मग जसं तुम्ही म्हणलात सुरुवातीला की तुमच्याकडे देशी गाईज होत्या, मग देशी गाईंकडेच का तुम्ही पूर्णपणे फोकस नाही केलात, एचएफ कडे आणि मी असं का केलं, म्हणजे काय कारण होतं मागे? त्याच्यामध्ये कारण असं की ज्या गावरान गाई आहे त्या दुधाला थोडस कमी देतात. बरोबर. म्हणजे एचएफ गाईनं जर 10 लिटर किंवा 12 लिटर एका टायमिंगला दिलं तर गावरान गाई एवढं दूध देत नाही. अच्छा. आणि ह्या व्यवसायात उतरायचं म्हणलं तर क्वालिटी बरोबर क्वांटिटी पण पाहिजे. आपण त्याच्यामुळे मी ह्या एचएफ गाईच्याकडे वळलो आणि त्याच्याबरोबर जर्सी गाई पण आहेत आपल्या. अच्छा, चालेल, ठीक आहे. तर मग जेव्हा तुम्ही एचएफ गाईंकडे वळण्याचा विचार केला त्यावेळेस तुमच्या मनात असं काय होतं का की बाबा म्हैस पालन पण करता येईल आपल्याला, का आपण एचएफ गाई घेतल्या पाहिजेत, त्यामागे काय कारण होतं? आपण छोट्याच व्यवसायातनं सुरुवात केली, त्याच्यामुळं अगोदर 2 गाई होत्या, 2 च्या 5 केल्या, 5 नंतर 8 केल्या आणि नंतर आता 12 गाई झाल्या आपल्या. तर म्हशीमध्ये व्यवसायात म्हणजे असं म्हणजे घरच्यांचे अनुभव, तर गायांमध्ये कसं व्हायचं की अगोदर घरचे म्हैस नव्हती, गाईचीच थोडी माहिती घरच्यांना पण होती, वडील मदत अनुभव, वडिलांचा अनुभव, आजोबांचा अनुभव, त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि मग गाईंच्या गोट्याकडे वळलो. अच्छा, चालेल, ठीक आहे. तर मग आता जेव्हा तुम्ही गाई घेतल्या सुरुवात केली याची, तर तेव्हा तुम्हाला मार्केट बद्दल काय अनुभव आला, म्हणजे जेव्हा तुम्ही गाईंची चौकशी करायला गेलात किंवा बघायला गेलात तर त्यावेळेस काय अनुभव तुम्हाला आलेत का? मार्केटमध्ये मी म्हणजे गायांचे मार्केटमध्ये मी भरपूर ठिकाणी फिरलो, भरपूर गोठ्यांवरती जाऊन आलो. तर काही गोठ्यांवरती पूर्ण एचएफएस गाय असायच्या, काही गोठ्यांवरती एचएफ आणि गावरान गाय. एचएफ गायींना थोडंसं म्हणजे जे आजारी पडायचं किंवा क्लायमेट चेंज होतं, त्याच्यामुळं एचएफ गाईंबरोबर मी जर्सी गाईचं पण ह्याच्या केलं. काही फसवफसवीचे अनुभव किंवा दुधाची कॅपॅसिटी इतकी आहे असं सांगून तुम्हाला कमी दुधाच्या गाई दिल्यात असं काही अनुभव आलाय का? मला एका गाईमध्ये मी थोडंसं फसलो होतो, पण की ही गाई कमीत कमी 20 लिटर एका टायमिंगला दूध देईल असं सांगितलं होतं, पण तसं नाही झालं. अच्छा, चालेल, ठीक आहे. तर मग आता कसा आहे अनुभव तुमचा, म्हणजे तुम्ही आधी एका वेगळ्या व्यवसायामध्ये होतात, तिथून नंतर तुम्ही गावाकडे आलात, नंतर या व्यवसायाकडे वळालात, तर तो एकूण प्रवास कसा होता तुमचा, त्याबद्दल थोडं सांग. म्हणजे पुण्यामध्ये असताना पण कस माझं अपडाऊन गावाकडनंच होत, त्याच्यामुळं मला जास्त मेहनत घ्यावी लागली नाही या व्यवसायात येताना. आणि मी राहिला बोपगावलाच असल्यामुळं, म्हणजे बोपगाव ते पुणे हे 30 किलोमीटरचं अंतर बाईक वरनं ये जा करून पूर्ण करायचो, त्याच्यामुळे राहणं गावाकडेच होतं, फक्त व्यवसाय पुण्यामध्ये होता. अच्छा, ठीक आहे. पण म्हणजे त्याच्यापेक्षा पण हा चांगला व्यवसाय आहे हे तुमचं मत ठाम आहे? ठप, नक्की नक्की. अच्छा, चालेल, ठीक आहे. जसं सुरुवातीला आपण थोडस बोललो होतो की बाबा शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही याकडे वळालात, तर आजकाल शेतकऱ्यांनी किंवा जे नवीन यामध्ये येऊ बघतायत तर त्यांची शेती पण आहे, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की बाबा शेती नुसती करून चालणार नाही आजकालच्या काळात, त्याच्याबरोबर तुम्हाला जोडधंदा पण करणं गरजेचं आहे, त्या संदर्भात थोडस सल्ला? शेतीवर, शेती करण्याबरोबर तुम्ही गायांचा गोठा बांधा, सुरुवात छोट्या व्यवसायापासून करा. म्हणजे एकदम 10 गाई आणल्या आणि त्याच्यात 4 मरण पावल्या, त्याच्यापेक्षा अगोदर 2 घ्या, 2 गायींपासून तुम्ही 4 करा, नंतर 10 करा. माहिती घ्या अगोदर, माहिती घेतल्यानंतर तुमचा अनुभव कामाला येतो आणि त्यानंतर थोडं थोडं करून तुम्ही एकदम हे करा. म्हणजे पुण्याकडनं काही व्यवसायासाठी येतात, पैसे येतात, जमिनी विकल्या जातात आणि त्याच्यातनं पैसे उभा करून तुम्ही एकदम मोठा गोठा करण्यापेक्षा तुम्ही छोटा व्यवसाय सुरू करा आणि छोट्यातनं अनुभव घेऊन मग मोठा गोठा तयार सुरू करा. अच्छा, चालेल, ठीक आहे. तर दादा, तुम्ही असं जसं म्हणलं की शेतीवर तुम्ही गाय पालनाकडे पण वळालात, तर त्याबद्दल पण आपण थोडं बोलणारच आहोत, पण आता एक थोडस कुक्कुटपालनाकडे आपण वळूयात. आता तुमची ते तुम्ही कुक्कुटपालन पण करत आहात, हो, तर तो कधी बसून व्यवसाय तुम्ही करताय? तो मी म्हणजे जेव्हा जिमला होतो, जिम ट्रेनर म्हणून काम करायचो, तेव्हापासूनच गावरान कुक्कुटपालन मी व्यवसाय सुरू केला. जिमचे लोक बॉयलर अंडी घ्यायचे आणि ते अंड 5 रुपयाला घेऊन खायचे,
तर ह्या व्यवसायात मला थोडासा इंटरेस्ट वाटला की आपणच कुक्कुटपालनाकडे वळूयात आणि गावरान अंडी पुण्यातील लोकांना जे जिम करतात ते डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, मेडिकलचे काही स्टुडंट असतील, त्यांना मी घरचे गावरान अंडी पुण्यामध्ये जाऊन द्यायचो. अच्छा, आता पण ते कंटिन्यू ठेवलेले? हो, आता तर माझं पुण्यामध्ये जाणं होत नाही, त्यामुळं पुण्याकडचे लोक घरी येतात आणि गावरान अंडी घेऊन जातात. अच्छा, म्हणजे चांगली गोष्ट असेल तर ती लोकांची तयारी घेऊन जातात. पुण्याकडचे लोक तर काही कस्टमर असे आहेत, कोंडवा झालं, येवलेवाडी झालं, कात्रज झालं, बिबेवाडी झालं, बालाजीनगर झालं, त्या तिकडचे लोक जे मी ज्यांना घरी जाऊन गावरान अंडी द्यायचो, मला जाणं होत नाही, त्यामुळे ते आता गावाकडे येतात, गावाकडचा भाजीपाला घेतात आणि घरून गावरान अंडी पण घेऊन जातात. अच्छा, चालेल. तर साधारण आता आपल्याकडे किती कोंबड्या आहेत? आता आपल्या जातीचे आहेत, प्युअर गावरान जातीच्या आहेत आपल्याकडे पूर्ण कोंबड्या आणि 300 कोंबड्या. अच्छा, चालेल, ठीक आहे. तर सगळ्या मोठ्या की काय छोट्या वगैरे? नाही, छोट्या मोठ्या पकडून 300 कोंबड्या येतात. अच्छा, चालेल, ठीक आहे. तर आता साधारण गाय पालनात आपण कशा प्रकारे उत्पन्न जनरेट करू शकतो? गाय आता सध्या म्हणजे गावात अमूल डेअरी आहे, तर तिथे पण आम्ही दूध जे घरी द्यायचंय दूध लोकांना, तर ते लोकांना दूध देऊन अमूल डेअरी शिल्लक राहिलेलं दूध आम्ही अमूल डेअरी मध्ये घालतो. अच्छा, चालेल. आणि जसं तुम्ही म्हणलात की आता अमूल डेअरीला वगैरे दूध तुम्ही घालता, तर सर्वसाधारणपणे दिवसाचा तुमचा दुधाचा आकडा किती, म्हणजे दिवसात किती दूध तुमचं निघतं? आता आमच्या दुधाचा आकडा 25 लिटर आहे दोन्ही टायमाचा मिळून, आणि 10-11 लिटर आम्ही इथे घालतो डेअरी घरी घरी घालतात. अच्छा, आणि 15 लिटर आपल्या डेअरीला जातो. अच्छा, चालेल. सर्वसाधारणपणे डेअरीला काय रेट मिळतो आपल्याला सध्या? आता डेअरीला रेट दुधाचे रेट खूपच कमी आहेत, आता 25 रुपये रेट डेअरीला मिळतोय. अच्छा, आणि असे घरी जाऊन दूध घातलं तर त्याच्यामध्ये प्रॉफिट जरा जास्त मिळतो. अच्छा, चालेल, ठीक आहे. आणि कालवडी वगैरे तुम्ही तयार करताय सध्या? हो, आता ह्या 3 कालवडी आहेत आमच्या. अच्छा, दर्शीमध्ये. अच्छा, त्या तयार करताय तुम्ही? हो, घरीच तयार करतोय. अच्छा, चालेल, ठीक आहे. तर आता कुक्कुटपालनातनं पण आपण कशा प्रकारे उत्पन्न जनरेट करू शकतो? कुक्कुटपालनातनं आपण घरीच गावरान अंडी असल्यामुळं घरीच पिल्ले तयार करतो, आणि घरचे पिल्ले तयार करून जे कोंबडे तयार होतात आपण ते विक्रीसाठी पाठवतो, आणि कोंबड्या ज्या तयार होणार आहेत त्या आपण घरी अंड्यांसाठी ठेवतो. अच्छा, चालेल. तर आता थोडस अजून एक उत्पन्नाचं आहे, पण आता ते तुम्ही स्वतःसाठी वापरताय का विकताय ते आपण थोडस आता बघूयात, तुम्ही काय उत्तर देताय. शेण गाय पालनात असू दे किंवा कोंबड्यांचं असू दे, तर ते आपण विकतोय का शेतीसाठी उपयोग करतो? नाही, आमच्याकडे 5 एकर शेती आहे, म्हणजे बागायती, तर त्या 5 एकरासाठी आम्ही पूर्णपणे शेण हे म्हणजे शेतीसाठीच वापरतो, विक्रीसाठी वापरत नाही, आणि नैसर्गिक म्हणजे रासायनिक खत कमी प्रमाणात वापरून कोंबड खत असेल, शेण खत असेल, आम्ही आमच्या शेतीसाठीच वापरतो. अच्छा, चालेल. तर मग आता काय लावलंय शेतात सध्या? आता सध्या वाटाणा आहे, सोयाबीन आहे, आणि गायांसाठी मका आहे, आणि नेपियर गवत. अच्छा, चालेल. तर मग कसं ऍडजस्ट करते तिन्ही, कुक्कुटपालन, गायपालन, शेती, कसं करते दिवसभराचं नियोजन? आमच्याकडे कुटुंब मोठे, मला एक छोटा भाऊ आहे, आणि वडील आहेत, आई आहे, बायको आहे, ते मला सगळं पूर्णपणे मदत करतात शेतामध्ये. अच्छा, म्हणजे घरची लोक असल्यामुळं बऱ्यापैकी तुमची कामं घरातच होतात. चालेल. तर मग आता थोडस आपण शेतीकडे येऊयात की बाबा शेती करताना तुम्ही कसं नियोजन केलं पाहिजे, की बाबा त्यामध्ये कुठली पिकं लावली पाहिजेत, खत कुठलं वापरलं पाहिजे, किंवा त्या रिलेटेड थोडस तुमचा अनुभव सांगा. म्हणजे आपण सीजनेबल शेती करतो, पावसाळ्यामध्ये वाटाणा असेल, पावटा असेल, भुईमूग असेल, तर अशा प्रकारची शेती करतो, आणि म्हणजे जास्त करून आपण शेण खतावरतीच रासायनिक खताचा वापर कमीच करतो. अच्छा. आणि रासायनिक खताचं म्हणजे आमच्याकडे पूर्णपणे सेंद्रिय शेतीचा वापर असल्यामुळे आमच्या पिकाला पण भाव चांगला मिळतो. अच्छा, चालेल, ठीक आहे. तर आता या आपल्या भागामध्ये तुमच्या गाय पालनाला कसं आहे, म्हणजे स्कोप किती आहे किंवा किती प्रमाणात वाढलेला आहे? आमच्याकडे आता अमूल डेअरीची गावामध्ये डेअरी झाल्यामुळं, अगोदर कात्र डेअरी पण होती,
व्यवसायाकडे होतेच, पण आता अमूल डेअरी झाले, अमूल डेअरीचे दुधाचे रेट जरा चांगले असल्यामुळं भरपूर लोक आपले शेती गाय व्यवसायात पडलेत आणि ह्या दूध व्यवसायात सुरू झालेत नवीन. अच्छा चालेल, ठीक आहे. तर आता जसं तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला होता की बाबा गोठ्यावर पण खर्च जास्ती केला नाही पाहिजे सुरुवातीला, हो हा, तर त्या संदर्भात थोडस आपण बोलूयात की बाबा नवीन लोकांनी सुरुवातीला गोठा केलाच पाहिजे त्याची खरंच गरज आहे का, कुठे तुमच्याकडे घराच्या आजूबाजूला जागा असेल, शेतात जागा असेल, तर तिथे तुम्ही सुरुवातीला थोडस शेड वगैरे बांधून चालू करू शकता. व्यवसाय हा छोट्यापासून सुरू केला पाहिजे. तुम्ही 10 गायांचं शेड एकदम बांधण्यापेक्षा अगोदर छोटे शेड मारा, त्याच्यातनं माहिती घ्या, तुमचा अनुभव घ्या आणि ह्या व्यवसायात आपण खरंच टिकू शकतो का हे पाहूनच आपण हे करा. गायांसाठी म्हणजे आपला अनुभव काय होतो, म्हणजे गाई वेळेवर माझ्यावरती येते, माझ्यावरती येते तर कधी येते, माझ्यावरती आल्यानंतर म्हणजे तिला डॉक्टरांना भरवायची, सिमेंट्स वरती थोडा अभ्यास करून कुठले सिमेंट्स वापरायचे ह्याची माहिती घेऊनच तुम्ही ह्या व्यवसायात छोट्यापासून सुरुवात करा. अच्छा ठीक आहे चालेल. आणि गोठा बांधताना साधारण कुठल्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे आपण की बाबा गोठ्यामध्ये काय काय सोयी सुविधा असल्या पाहिजेत? गोठ्यामध्ये जनावरांना बसायला अशी व्यवस्थित जागा पाहिजे, कोबा असावा, गव्हाण व्यवस्थित असावी, 2 फुटाची गव्हाण पाहिजे गायांना बसायला, म्हणजे जर कोब असेल जास्त गुळगुळीत असेल तर तुम्ही रबर मॅटचा वापर करा आणि जेणेकरून दुधात दूध काढण्यासाठी मिल्किंग मशीनचा वापर करा आणि गोठा हा मुक्त संचार पाहिजे. अच्छा, जेणेकरून मेहनत कमी पडेल, कमी लागेल आपली. अच्छा चालेल, ठीक आहे. तर आता सर्वसाधारणपणे तुमचं असं दिवसाचं नियोजन कसं आहे, म्हणजे शेती, गोठा, कुक्कुटपालन या तिन्हीचं दिवसभराचं नियोजन सांगा की कसं तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत तिन्ही ठिकाणी कसं काम करता? वडील आणि माझी बायको मला गोठ्यामध्ये मदत करतात आणि सकाळी 5 वाजता आमची सुरुवात होते. वडील सकाळी 5 वाजता उठून गायांना चारा टाकतात, धारेच्या अगोदरची तयारी सगळे वडील पूर्ण करतात आणि त्याच्यानंतर मग धारेच्या टायमिंगला तोपर्यंत मी चारा, बायको शेण वगैरे काढून गोठा साफ करते आणि नंतर मग मी धारेच्या टायमिंगला येतो. म्हणजे जरी गोठ्यात सुरुवात आमची 5 वाजल्यापासून होते सकाळी, त्याच्यानंतर आई हे कुक्कुटपालनाचा व्यवसाय सांभाळते आणि सकाळी त्याला पण 6 वाजता सकाळी सुरू होत करतात. अच्छा ठीक. आता जसं तुम्ही म्हणलात की सकाळी तुम्ही धारा वगैरे काढता, तर त्यासाठी आपण कसं मशीन वगैरे वापरतो? हो, आपल्याकडे मिल्किंग मशीन आहे, मिल्किंग मशीनने धारा काढला जातो. अच्छा चालेल. तर आता सर्वसाधारणपणे जसं तुम्ही सांगितलं की दिवसाची कॅपॅसिटी तुमची 25 लिटरची आहे सगळ्यांचं मिळून, तर त्यातल्या त्यात टॉपची गाय किती आहे, किती लिटर दूध देते सध्या? आमच्याकडे ती एक गाय आहे गावरान जर्सीमध्ये आणि त्या दोन गाया मिळून आमचे एका टायमिंगला ते 12-12 लिटर दूध देतात. आता त्या 6-6 महिन्याच्या गावान असल्यामुळं थोडस दूध कमी झालेलं आहे. अच्छा, पण जवळपास 12 लिटर एका टायमिंगला दूध. चालेल. तर आता सर्वसाधारणपणे आपल्या भागामध्ये डॉक्टरची गरज कशी आहे, म्हणजे डॉक्टर अवेलेबल आहेत का? हो, डॉक्टर अवेलेबल आहेत, फोन केल्यानंतर ते वेळेवरती घरी येतात आणि जे काही इलाज असेल तुमचा ते औषध असतील. तर आतापर्यंत तुम्हाला असं काही मोठा अनुभव आलाय का की बाबा गायींना काही प्रॉब्लेम झालाय किंवा डॉक्टरच मिळत नाहीयेत किंवा त्या संदर्भात काही? नाही, तशी आतापर्यंत तरी वेळ आली नाही. डॉक्टर 2 डॉक्टर आहेत सासवडला, ग्रामीणला आहे, ते डॉक्टर येतात. घराड्यामध्ये पण एक जनावरांचा गोठा आहे, ते डॉक्टर येतात. पुण्यातील काही डॉक्टर आहेत, ते पण ओळखीचे आहेत. ह्या व्यवसायात उतरायचं त्याच्यामुळे तेवढी तयारी करून ठेवली होती की असं इमर्जन्सी काय आलं तर. अच्छा ठीक आहे चालेल. तर जसं तुम्ही बघतोय आपण मागे की आपल्याकडे खिलार जातीची पण एक गाय आहे, हो, तर आता भविष्यातलं नियोजन काय, देशीकडे पण वळणार आहात का? हो, घरी हे खिलार गाई एक ठेवलेली आहे,
कारण घरची खिलर गाईचे तो खोंडे आणि ह्याच्या अगोदर एक हिला एक बच्चा झाला होता, पण तो लंपीमध्ये थोडस हे झालं, लंपीमध्ये तो मरण पावला. चालेल, ठीक आहे. तर आता भविष्यातलं नियोजन कसं आहे तुमचं, किंवा बाबा किती गायींपर्यंत तुम्ही पुढच्या एका वर्षात बघताय की इतक्या गायी आपल्याकडे झाल्या पाहिजेत? मला 25 गायींचा गोठा करायचा आहे, आणि जेणेकरून 100 लिटर दूध गेलं पाहिजे डेअरीला दिवसाचं. दिवसाचं? अच्छा, चालेल, ठीक आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न चालू केले? हो, व्यवसायाकडे ह्या दृष्टीने वळलेलं आहे. अच्छा, चालेल. तर सध्या आपण जनावरांना खायला प्यायला काय देतोय? आपल्याकडे हिरव्या चाऱ्यामध्ये नेपियर गवत आहे आणि मका, आणि सुक्या चाऱ्यामध्ये आपण सोयाबीनचा भुसा वापरतो आणि कडबा, ज्वारीचा कडबा. अच्छा, म्हणजे जवळपास घरच हो, घरचाच चारा. अच्छा, आता विकत काही वापरताय? ह्या 5-6 महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण थोडस कमी होतं, त्यामुळं हे करा विकत चारा चालू ठेवला होता. आता पाऊस सुरू झालाय तर आपण घरीच तयारी करून ठेवली तेवढ्या चाऱ्याची. अच्छा, ठीक आहे, चालेल. तर आता ऋतूप्रमाणे पण जनावरांच्या आहारामध्ये काही बदल वगैरे करावे लागतात का? हो, पावसाळ्यामध्ये म्हणजे चाऱ्यामध्ये एवढं फार काही बदल होत नाही, पण थंडीच्या दिवसामध्ये म्हणजे जनावरांना 70% चारा जर हिरवा चारा असेल तर 30% चारा हा सुका चारा पाहिजे. त्याच्यासाठी ज्वारीचा कडबा, सोयाबीनचा भुसा हा वापरतो आपण. अच्छा, ठीक. तर दादा, आता थोडस आपण तुमच्याकडनं सल्ला घेऊ की बाबा नवीन लोकांना ज्यांना कुक्कुटपालनात उतरायचे किंवा गाय पालनात उतरायचे, तर त्यांनी सुरुवातीला कुठे लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे मार्केटमध्ये जी सध्या सिच्युएशन आहे त्यापासून कसं वाचलं पाहिजे, किती खर्च केला पाहिजे सुरुवातीला, की आधी त्यातलं नॉलेज घेतलं पाहिजे मग तुम्ही खर्च करू शकता, त्या संदर्भात थोडस तुमच्याकडनं सल्ला. ह्या व्यवसायात उतरताना आपण कुक्कुटपालन असेल किंवा गाई गोठा असेल, म्हैस गोठा असेल, ह्याच्यापासून माहिती, म्हणजे आपण ह्या व्यवसायात अगोदर सुरुवातीला 2 गाई घ्या किंवा 50 कोंबड्या घ्या, त्याच्यातनं थोडी थोडी माहिती जमा करून ह्यांच्या आजाराची माहिती किंवा चाऱ्याचे व्यवस्थापन असेल, तर गाई गोठ्यामध्ये झालं, कुक्कुटपालनामध्ये व्हायरल येतात, बर्ड फ्ल्यू सारखे आजार येतात, किंवा पक्ष्यांना जर तुम्ही बॉयलरच्याकडे वळणार असाल तर तुम्हाला 2000 पक्ष्यांपासून सुरुवात करा. त्यांचे चारा कंपनी बरोबर ऍग्रीमेंट केलं तर तुम्हाला कंपनीच मेडिसिन देते, खाद्य देते. जशी तुम्ही गाय पालनाविषयी आणि कुक्कुटपालनाविषयी माहिती दिली तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. धन्यवाद. आणि जसं तुम्ही सांगितलं की आधी एक वेगळा व्यवसाय तुम्ही करत होतात, त्यातून तुम्ही गावाकडे आलात आणि गावाशी जोडून धरणारे व्यवसाय तुम्ही चालू केले सुरुवातीला, तर त्या संदर्भात एक शेवट तुमचा सल्ला द्या की ज्यांची शेती आहे, जे गावाकडे आहे त्यांना शहरात जायचंय, तर त्यांनी या व्यवसायांकडे लक्ष देणं किती गरजेचं आहे, त्या संदर्भात तुमचं काय मत आहे? गावाकडचे लोक व्यवसायासाठी शहरात जातात. तुम्ही तेवढी मेहनत जर आपल्या व्यवसायात केली आणि त्या व्यवसायाची पूर्ण माहिती घेतली तर तुम्हाला शहराकडे जाण्याचा हा म्हणजे शहराकडे न जाता गावातच आपण कसे मोठे हो आणि कसे व्यवसाय करू आणि एक यशस्वी उद्योजक कसे हो हे नक्कीच तुमच्या अनुभवातून तुम्हाला कळून येईल. अच्छा, चालेल चालेल दादा, धन्यवाद. धन्यवाद.